विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागील लेक्चरमध्ये आपण स्पर्धा परीक्षार्थ्याला परीक्षांची तयारी करताना कोणत्या मर्यादांना सामोरं जावं लागतं याबद्दल चर्चा केली होती. या लेक्चरमध्ये आपण स्पर्धा परीक्षार्थ्याच्या काही नैतिक जबाबदाऱ्या जाणून घेणार आहोत. तर पहिली नैतिक जबाबदारी आहे ती म्हणजेच स्पर्धा परीक्षार्थ्याला परीक्षेचे स्वरूप आणि रचना माहिती असणं हे गरजेचं आहे. कारण या परीक्षांच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक पायरी ही महत्त्वाची असते. इथे होणाऱ्या कोणत्याही चुकीसाठी परीक्षार्थ्याला फार मोठी किंमत मोजावी लागते. म्हणजेच इथे प्रत्येक परीक्षेला प्रयत्नांची मर्यादा असल्यामुळे इथे चुकीला माफी नाही. ही झाली स्पर्धा परीक्षार्थ्याची पहिली नैतिक जबाबदारी. या पुढील जी नैतिक जबाबदारी आहे ती म्हणजेच परीक्षा उपयोगी पाठ्यपुस्तके निवडणे. साधारणतः या परीक्षांबद्दल असा समज केला जातो की या परीक्षांसाठी केलेला अभ्यास हा शेवटच्या क्षणापर्यंत कुठेतरी कमी पडत असतो. इथे आपण किती वाचतोय त्याहीपेक्षा नेमकं काय वाचतोय आणि ते परीक्षेच्या अभ्यासक्रमाशी निगडीत आहे की नाही याची जाणीव असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजेच अभ्यासक्रमाशी निगडीत योग्य अशी पाठ्यपुस्तके निवडणे ही सुद्धा परीक्षार्थ्याची एक नैतिक जबाबदारी समजली जाते. स्पर्धा परीक्षार्थ्यासाठी पुढील जी नैतिक जबाबदारी आहे ती म्हणजेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणं ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. म्हणजेच सतत सुरू राहणारी प्रक्रिया आहे. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत व अंतिम निकाल हे सतत सुरू राहणारं चक्र आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही यशाला गवसणी घालत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचं सातत्य आणि चिकाटी हे टिकून ठेवावे लागते. त्यासोबतच संयम आणि सहनशीलता या गोष्टीही जपाव्या लागतात. ही झाली परीक्षार्थ्याची तिसरी नैतिक जबाबदारी. या पुढील जी नैतिक जबाबदारी आहे ती म्हणजेच कष्टाचं फळ, एक्सपेक्टेशन्स वर्सेस रियालिटी. माणूस हा खूप स्वार्थी प्राणी आहे. तो एखादी गोष्ट अशासाठी करतो की जेव्हा त्याला त्या गोष्टीपासून काही परतावा मिळेल याची अपेक्षा असते. आपण साधारण 1.5 ते 2.5 वर्ष या परीक्षांचा अभ्यास करतो कारण 2 ते 2.5 वर्षानंतर आपल्याला या परीक्षांचा परतावा हा पॉझिटिव्ह मिळेल याची अपेक्षा असते. पण प्रत्येक वेळेला असं होतंच का? तर नाही. कधीकधी या लेंदी प्रोसेसमध्ये आपल्याला अपयशाची चवसुद्धा चाखावी लागते. मग अपयश आल्यानंतर काय? तर पहिली गोष्ट म्हणजे मनोधैर्य जपणं, आपल्या चुकांचं आत्मपरीक्षण करणं व त्यासोबतच आलेलं अपयश पचवून पुन्हा एकदा नेटाने प्रयत्न करणं. हे आपल्याला काळानुसार जमलं पाहिजे. ही झाली परीक्षार्थ्याची पुढची नैतिक जबाबदारी. कोणत्याही गोष्टीबद्दल आत्मविश्वास असणं ही खूप मोठी गोष्ट झाली. आपल्या प्रयत्नांना आत्मविश्वासाची जोड असणं ही आपली जमेची बाजू झाली. पण अति आत्मविश्वास बाळगणं ही सुद्धा आपल्या विनाशाला कारणीभूत ठरणारी गोष्ट आहे याचीही जाणीव असली पाहिजे. म्हणजेच कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स यामधला फरकही परीक्षार्थ्याच्या लक्षात आला पाहिजे. आणि शेवटची पण तितकीच महत्त्वाची नैतिक जबाबदारी आहे ती म्हणजेच वेळेचा सदुपयोग करणं. त्यालाच आपण टाईम मॅनेजमेंट असं म्हणतोय. परीक्षार्थी या संपूर्ण स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा वेळेचा सदुपयोग कसा करतोय किंवा कोणत्या गोष्टीला किती वेळ देणं याचं पूर्णपणे काटेकोरपणे नियोजन करणं ही एक स्पर्धा परीक्षार्थ्याची नैतिक जबाबदारी समजली जाते.